स्मार्ट शिक्षक हे चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपले टेक्नो ज्ञान घर बसल्या वाढवा, तेही अगदी मोफत। नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी अश्विनी स्मार्ट शिक्षक या YouTube वरील व्हिडिओ ट्युटोरियल मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण या व्हिडिओ मधून आपल्या कॉम्प्युटर मध्ये 3 सोप्या पद्धतीने PDF फाईल कशी तयार करायची हे पाहणार आहोत। पहिली पद्धत ऑनलाइन PDF फाईल तयार करणे, दुसरी पद्धत ऑफलाइन सॉफ्टवेअर डाउनलोड करून त्याच्या साहाय्याने PDF फाईल तयार करणे आणि तिसरी म्हणजे MS ऑफिसच्या साहाय्याने PDF फाईल तयार करणे। यापैकी आपण कोणतीही पद्धत वापरून सुंदर अशी PDF फाईल तयार करू शकता। या व्हिडिओचा आपणास नक्की फायदा होईल। कमी वेळात आपल्याला जास्तीत जास्त माहिती देण्याचा आमचा या व्हिडिओमधून छोटासा प्रयत्न। यापुढेही आम्ही अनेक बेसिक व ॲडव्हान्स व्हिडिओची सिरीज आपणासाठी घेऊन येणार आहोत, तेव्हा आमच्याशी नक्की जोडून राहा। आम्हाला तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून विचारायला विसरू नका। हा व्हिडिओ आपणास आवडल्यास स्मार्ट शिक्षक या YouTube चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। सोबतच आमच्या या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना व इतर ग्रुपमध्ये नक्की शेअर करा। आज आपण आपल्या कॉम्प्युटरमध्ये 3 पद्धतीने PDF कशी क्रिएट करायचे हे बघूया। मित्रांनो, पहिली पद्धत ही आहे ऑनलाइन PDF क्रिएट करणे। यासाठी आपल्या ब्राउझरला क्लिक करा। ब्राउझरला क्लिक केल्यानंतर आपल्या सर्च बारमध्ये ऑनलाइन PDF क्रिएटर असा सर्च द्या। त्यानंतर आपल्यासमोर पहिलीच लिंक ही ओपन झालेली आहे, त्यावर क्लिक करा। आपल्याला ज्या फाईलची PDF क्रिएट करायची ती फाईल इथून सिलेक्ट करा। माझी फाईल डेस्कटॉपवर आहे, मी डेस्कटॉपवरून ही फाईल निवडतो। अशा प्रकारे आपली फाईल इथे आलेली आहे। इथून मी तिला कन्वर्ट करून घेतो। बघा, अशा प्रकारे आपल्या फाईलची PDF फाईल होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे। बघा मित्रांनो, 100% फाईल कन्वर्ट झाल्यानंतर ऑटोमॅटिक इथे फाईल डाउनलोड झालेली आहे। बघा, किंवा आपण ही फाईल मॅन्युअली डाउनलोड करू शकतो। इथे डाउनलोड झालेली फाईल मी ओपन करून घेतो। आपण निवडलेली फाईल PDF मध्ये क्रिएट झाली आहे, आपल्याला दिसत आहे। यानंतर आपण सॉफ्टवेअरच्या सहाय्याने PDF कशी क्रिएट करतात हे बघूया। आपला ब्राउझरसाठी पुन्हा आपल्याला PDF24 असं टाईप करावं लागेल आणि सर्च द्यावं लागेल। सर्च दिल्यानंतर पहिलीच लिंक आपल्या समोर आलेली आहे। यामध्ये इथून डाउनलोडला क्लिक करा आणि PDF24 हे ॲप्लिकेशन अगदी मोफत आहे, ते आपल्या कम्प्युटरमध्ये डाउनलोड करून घ्या। माझ्या कम्प्युटरमध्ये अगोदरच हे ॲप्लिकेशन डाउनलोड असल्यामुळे मी याला इथून डबल क्लिक करून ओपन करतो। बघा मित्रांनो, हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर आपल्याला यामध्ये विविध टॅब दिसत आहे। यापैकी पहिली टॅब आहे PDF क्रिएटर, यावर क्लिक करा। आपल्याला हवी ती फाईल इथून निवडा किंवा आपल्याला इथे दिसत आहे त्यापैकी सुद्धा फाईल निवडू शकतो। मी या फाईलमधून ओपनला क्लिक करतो आणि परत डेस्कटॉपला येतो आणि डेस्कटॉपला माझी ही फाईल ठेवलेली आहे इमेज, यावर क्लिक करतो, याला ओपन करतो। बघा, इथे आपल्याला थंबनेलच्या स्वरूपात दिसत आहे। इथून मी ही फाईल सेव्ह करून घेतो। सेव्ह केल्यानंतर PDF मध्ये क्रिएट करण्यासाठी आपल्याला इथे आपण क्वालिटी निवडू शकतो। इथे मी बेस्ट क्वालिटी निवडतो आणि कंटिन्यू म्हणतो। याला नाव देऊन माय PDF फाईल सेव्ह करतो। हे पहा, डेस्कटॉपवर माय PDF फाईल आपण जी फाईल क्रिएटसाठी घेतली होती ती फाईल PDF स्वरूपात क्रिएट झालेली आहे। यानंतर मित्रांनो, आपण तिसरी पद्धत बघूया। प्रत्येकाच्या कॉम्प्युटरमध्ये मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे सॉफ्टवेअर असतेच। मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट ऑफिस 7 सोडता ऑफिस 10, ऑफिस 13 आणि ऑफिस 16 मध्ये कोणतीही फाईल PDF स्वरूपात क्रिएट करू शकतो। इथे बघा,
मी एक वर्ड फाईल घेतलेली आहे, याला क्लिक करतो. या फाईलला PDF स्वरूपात कसे क्रिएट करायचे याची प्रक्रिया बघूया. वर्डमध्ये मी ही फाईल ओपन करून घेतली. इथे मी फाईलला क्लिक करतो, त्यानंतर सेव्ह ॲजला जातो आणि ही फाईल तर मी डेस्कटॉपवर सेव्ह करतो आणि या फाईलला नाव देतो स्मार्ट शिक्षक यूट्यूब डिस्क्रिप्शन. आणि इथून सेव्ह ॲज टाईप या मधून PDF हा फॉर्मॅट सिलेक्ट करतो आणि सेव्ह म्हणतो. अशा प्रकारे PDF स्वरूपात क्रिएट झालेले आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे आपण ऑनलाईन सॉफ्टवेअर डाउनलोड करून आणि मायक्रोसॉफ्ट ऑफिसच्या सहाय्याने PDF कशी क्रिएट करायची याची माहिती बघितली. मित्र आणि मैत्रिणींनो, मी आशा करतो की ही माहिती आपणास समजली असेल. या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका नव्या स्मार्ट व्हिडिओसह. तोपर्यंत राहा स्मार्ट, व्हा स्मार्ट.